नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीने होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते. जन्म एका टिंबासारखा असतो, जीवन एका ओढीसारखे असते, प्रेम एका त्रिकोणाप्रमाणे असते, परंतु मैत्री वर्तुळासारखी असते की ज्याला शेवट नसतो. मैत्री नावाच्या नात्याची वेगळीच असते जाणीव, भरून काढते जीवनात प्रत्येक नात्यांची उणीव. जर मैत्री करत असाल तर पाण्यासारखी निर्मळ करा, दूरवर जाऊन सुद्धा क्षणोक्षणी आठवेल अशी करा. मैत्री या शब्दाचा अर्थ खूप मस्त. जेव्हा दोन लोक भेटतात तेव्हा मैत्री होते. चांगले मित्र हे हात आणि डोळ्यासारखे असतात. जेव्हा हातांना यातना होतात तेव्हा डोळे रडतात आणि जेव्हा डोळे रडतात तेव्हा हात अश्रू पुसतात. खरा मित्र तर तो असतो जो वाईट वेळेत आपल्या सोबत असतो, तो नाही जो फक्त रात्रंदिवस आपल्या सोबत राहतो आणि आवश्यकता असली की दिसतही नाही. रक्ताच्या नात्यात नसेल इतकी मैत्रीच्या नात्यात ओढ राहते. जरी कशीही असली तरी शेवटी मैत्री गोड असते. खरेच मैत्री असते पिंपळाच्या पानासारखी. त्यांची कितीही जाडी झाली तर ती मनाच्या पुस्तकात जपून ठेवावीशी वाटते. जीवन नावाची स्क्रीन जेव्हा तो बॅटरी दाखवते आणि नातेवाईक नावाचा चार्जर मिळत नाही, तेव्हा पॉवर बँक म्हणून जे तुम्हाला वाचवतात ते म्हणजे मित्र. जन्माने रक्ताची नाती मिळतात, मनाने मानलेली नाती मिळतात, परंतु जी बंधने नाती नसतानाही जुळतात त्या रेशमी बंधनांना मैत्री म्हणतात. मैत्री म्हणजे मायेची साठवण, मनाने मनाला दिलेली प्रेमाची आठवण. हा धागा नीट जपायचा असतो, तो कधी विसरायचा नसतो, कारण ही नाती तुटत नाही, ती आपोआप मिटून जातात. जशी बोटावर रंग ठेवून फुलपाखरे हातून सुटून जातात. मैत्री म्हणजे पान नसते सुकायला, मैत्री म्हणजे फूल नसते कोमे जायला, मैत्री म्हणजे फळ नसते पिकायला, मैत्री म्हणजे फांदी नसते तुटायला, मैत्री म्हणजे मूळ असते एकमेकांना आधार द्यायला. एक दिवस देव म्हणाला, किती ह्या मैत्रिणी तुझ्या, यात तू स्वतःला हरवशील. मी म्हणाले, भेट तर एकदा येऊन यांना तू पुन्हा वर जाणे विसरशील. सूर्यासारखे तेज असावे, चंद्रासारखी प्रखरता असावी, चांदण्यासारखी शीतलता असावी आणि तुझ्यासारखी मैत्री असावी. काही नाती बनत नसतात, ती आपोआप गुंफली जातात. मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात काही जण हक्काने राज्य करतात, त्यालाच तर मैत्री म्हणतात. मैत्रीच्या नात्यात ओंजळ माझी भरलेली, तुझ्या सोबतीने जीवनाची नव्याने वाट फुललेली. दुःखामध्ये बुडलेली रात्र होती काळोखी, प्रकाश बनून तुझी सावली होती सोबत खणलेली. मैत्री सहवासात संपूर्ण जीवन सफल होते, जसे ईश्वराच्या चरणी पडून फुलांचेही निर्माल्य होते. मैत्री हसणारी असावी, मैत्री चिडवणारी असावी, प्रत्येक क्षणाचा आनंद घेणारी असावी. एक वेळेस ती भांडणारी असावी, परंतु कधीच बदलणारी नसावी. नकळत काही शब्द कानावर पडतात, दूर असूनही कुणी उगाच जवळ वाटतात. ही मैत्रीची नाती खरे तर अशीच असतात, जीवनात येतात आणि जीवनच बनून जातात. आयुष्यात दोनच मित्र कमवा, एक श्रीकृष्णासारखा जो तुमच्यासाठी युद्ध न करताही तुम्हाला विजयी बनविणार, आणि दुसरा कर्णासारखा जो तुम्ही चुकीचे असतानाही तुमच्यासाठी युद्ध करणार. मैत्रीला नसतात शब्दांची बंधने, त्याला असतात ती केवळ हृदयाची स्पंदने. मैत्री व्यक्त करण्यासाठी कधी कधी शब्द अपुरे पडतात, परंतु अंतःकरणापासून व्यक्त केले तर चेहऱ्यावरील भावही पुरेसे असतात. समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता, याची जाणीव म्हणजे मैत्री. चांगल्या मैत्रीला वचन आणि अटींची गरज नसते, फक्त दोन माणसे पाहिजे असतात, एक जो निभावू शकेल आणि दुसरा जो त्याला समजू शकेल. मैत्री करत असाल तर चंद्रतारे यासारखी अतूट करा, ओंजळीत घेऊन सुद्धा आकाशात नमावेल अशी करा. मैत्री एक अलगद स्पर्श मनाचा, मैत्री एक अनमोल भेट आयुष्याची, मैत्री एक अनोख ठेवा आठवणींचा, मैत्री एक अतूट सोबत जीवनाची. काही नाती बांधलेली असतात, ती सगळीच खरी नसतात. बांधलेली नाती जपावी लागतात. काही जपूनही पोकळ राहतात, काही मात्र आपोआप जपली जातात. कदाचित त्यांनाच मैत्री म्हणतात. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना गंध हवा असतो. माणूस हा एकटा कसा राहणार, कारण त्यालाही मैत्रीचा छंद हवा असतो. देव पण न जाणो कोठून कसे नाते जुळवितो, अनोळखी माणसांना हृदयात स्थान देतो. ज्यांना कधी ओळखतही नसतो त्यांना पार जीवाचे जिवलग बनवितो. सागराचे पाणी कधी आटणार नाही, मनाची आठवण कधी मिटणार नाही. एक जन्म काय हजार जन्म झाले तरी तुझी आणि माझी मैत्री कधीच तुटणार नाही.
ओठावर तुझ्या स्मित हास्य असू दे, जीवनात तुझ्या वाईट दिवस नसू दे. जीवनाच्या वाटेवर तुला अनेक मित्र भेटतील, पण हृदयाचे एका बाजूस जागा मात्र माझी असू दे. मैत्री करत असाल तर दिव्यातल्या पंथीसारखी करा, अंधारात जे प्रकाश देईल हृदयात असे एक मंदिर करा.